जय भीम, जय संविधान। मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे, आपण सर्व प्रेक्षक पाहतात बहुजनताई लाईव चॅनल। पिंपरी चिंचवड शहराचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अध्यक्ष माननीय सुरेशभाई निकाळजे यांनी पिंपरी पोलीस स्टेशन या ठिकाणी PI बाबरसाहेब यांच्याशी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी एकत्र येऊन त्यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे। दलितांचा अपकारक असा भीमा कोरेगाव संबंधी मजकूर या ठिकाणी पोस्ट करून अभिजित शिंदे हा वारंवार अशा पोस्ट टाकून या ठिकाणी दलित समाजांना बदनाम करण्याचं, त्यांचा खोटा इतिहास दाखवण्याचा अशा पद्धतीने तो प्रयत्न करत आहेत, त्याच्यावर 1868 गुन्हा दाखल केला जावा अशी मागणी सर्व थरामधून सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेली आहे। मराठा ब्रिगेड सेवासंघाचे सर्व पदाधिकारीसुद्धा यावेळी या ठिकाणी उपस्थित होते। आपण पाहतात बहुजनताई लाईव चॅनल, आपण सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका। जय हिंद। दुपारी साधारण 3:30 सुमारास अभिजित शिंदे राहणार कुपेगाव या नामक व्यक्तीने भीमा कोरेगाव रणस्तंभ पुणे या ठिकाणच्या संदर्भामध्ये चीड आणणारी पोस्ट टाकली, त्याच्यामुळं समस्त आंबेडकरी समाजाच्या अनुयायांच्या भावना दुपारी गेल्या आहेत। त्या पोस्टमध्ये त्यांनी संकुचित बुद्धीचा अभिजित शिंदे हा वारंवार त्याच्या फेसबुक अकाउंटवरून समाजात थेट निर्माण होणारे पोस्ट व्हायरल करत असतो, त्याच्यामुळे या शहरामध्ये गुन्हेगोविंदाने राहणारा मराठा समाज, दलित समाज व इतर OBC समाज याच्यामध्ये अस्वस्थता आणि अशांतता निर्माण झालेली आहे। अभिजित शिंदेवरती कडक कारवाई करावी, त्याच्यावर दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये कारवाई करावी, यासाठी आज आम्ही समस्त आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, विविध संघटनेचे पदाधिकारी, संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही त्याचा निषेध करण्यासाठी ACP साहेब माननीय राम जाधव साहेब यांना या ठिकाणी समक्ष भेटून आम्ही त्याच्यावरती दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये कारवाई करावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे। आज या ठिकाणी सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आणि सर्व मराठा बांधव आणि संभाजी ब्रिगेड छावा संघटना याच्या माध्यमातून आम्ही PI पिंपरी पोलीस स्टेशनमध्ये आज एक माथेफिरू समाजकंटकाच्या विरोधात तक्रार करायला आलो। जे लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून भीमा कोरेगावचा अपमान करतात, भीमा कोरेगावमधील ज्या शूरवीरांनी अस्मितेसाठी लढा दिला, इथली पेशवाई संपवली आणि समतेचं राज्य स्थापित करण्यासाठी प्रयत्न केला, अशा शूरवीरांना देशद्रोही म्हणून त्यांनी संबोधलं। ज्या विजयस्तंभाला ह्या महाराष्ट्र शासनाचे उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक मानवंदना देण्यासाठी असतात, सैन्य तिथं मानवंदना देण्यासाठी आलेलं असतं, या शासकीय इसमांचा सुद्धा त्यांनी देशद्रोही म्हणून उल्लेख केलेला आहे काय? म्हणजे इथलं शासनसुद्धा देशद्रोही आहे काय? हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे। आज या देशातील नागरिकांना देशद्रोही ठरवण्याचं षडयंत्र यांनी केलेलं आहे। या पोस्टमुळे बहुजन समाजातील युवकांच्या, हिमसैनिकांच्या भावना दुखावलेल्या आहेत, म्हणून त्या माथेफिरूवर आम्ही ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा, रासुका दाखल व्हावी यासाठी मागणी केलेली आहे आणि जोपर्यंत दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही। येत्या काळामध्ये भव्य आंदोलन करू, तीव्र आंदोलन करून त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, जेणेकरून अशा समाजकंटकांवर जरब बसेल यासाठी आम्ही प्रयत्नशील असू। विविध संघटनेचे पदाधिकारी आज इथं त्या शिंदे नामक माथेफिरू व्यक्तीनं जे हे वारंवार जे प्रयोग चालू आहे किंवा हिंदुत्ववादी संघटनेच्या नावाखाली ज्या मराठा दलित संघटनांना एकमेकांना
एकमेकामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न ह्या धर्माच्या नावाखाली ज्या काही प्रवृत्ती करतायत त्यांच्या विरोधात आजचा हा एक निदर्शन आहे किंवा आजचं हे निवेदन आहे. ज्या ज्या वेळेस अशा वृत्ती महामानवांच्या महापुरुषांच्या नावानं किंवा इतर व्यक्तींच्या नावानं जर समाजामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करत असतील, त्यांच्या नावाचा जर आमच्या इतिहासाला जर फोडण्याचा प्रयत्न करत असतील, तर अशा अवलादींना आम्ही सर्व बहुजन एकत्र मिळून ठेचण्याचं काम आम्ही 100% करू. त्याच्यामुळं इथून पुढं कुठल्याही हरामखोरांनी अशा विषयाचं राजकारण न करता त्यांची अवकात ओळखून इथून पुढं कुठल्याही महापुरुषांचा आणि आमच्या संविधानाचा असेल कोणीही अपमान करण्याचा प्रयत्न करू नका, एवढंच सांगतो. आणि 31 डिसेंबर रोजी अभिजित शिंदे हा माते फिरू व्यक्ती याने भीमा कोरेगाव विजयस्तंभाच्या बाबतीत एक आक्षेपार्ह पोस्ट टाकली व ती पोस्ट मी एक 31 डिसेंबरच्या रात्री 10 वाजता पाहिल्यानंतर त्या पोस्टच्या संदर्भात मी लागलीच पिंपरी पोलीस स्टेशनचे PI बाबरसाहेब यांना ती फोन करून व्हॉट्सअपवर ती पोस्ट पाठवली व त्या पोस्टमुळं जाणीवपूर्वक गेली 2 वर्ष जसं भीमा कोरेगाव या ठिकाणी आपल्या समाजावर हल्ला झाला त्यानंतरपासून गेली 2 वर्ष हा अभिजित शिंदे नामक व्यक्ती कायम आपल्या बौद्ध आणि मराठा समाजात कशी भांडणं लागतील, कशा ह्याच्यात भांडणं होतील, हे जे गोडी गुलाबीने राहतात आज आमचे छावा संघटनेचे पाटीलसाहेब असतील, काळेसाहेब संभाजी ब्रिगेडचे काळेसाहेब आहेत, आमचा हे मराठा समाज आम्ही मराठा समाजाला कायम मोठा भाऊ मानलेला आहे आणि आम्ही शिवराय फुले शाहू महाराज आंबेडकर यांना मानणारे आहोत. आम्ही कधीही शिवाजी महाराजांचा अपमान करत नाही, पण हे काही जे असे समाजकंटक अभिजित शिंदे सारखे कायम या 2 समाजात कधीच म्हणजे मैत्रीत्व राहिलं नाही पाहिजे, बंधुप्रेम राहिलं नाही पाहिजे, यासाठी कायम त्यांच्या फेसबुकवर पोस्ट असतात. गेली 2 वर्षापासून त्याची फेसबुकवरची टाईमलाईन चेक केल्यानंतर आपल्याला दिसून येईल की हा व्यक्ती कायम आपल्यात भांडणं लावण्याचा प्रयत्न करतोय. पण ती काल ती 31 डिसेंबरची पोस्ट पाहिल्यानंतर मी लागलीच साहेबांना फोन केला, नंतर आंबेडकर चळवळीतील बहुजन समाजातील मराठा समाजातील संभाजी ब्रिगेडचे व छावा संघटनेचे ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून यांना सांगितलं की अभिजित शिंदे हा सारखा आपल्या 2 समाजात भांडणं लावण्याचा प्रयत्न करतो, तर ह्याच्या विरुद्ध आंदोलन व कसल्या परिस्थितीत त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे यासाठी आपण आंदोलन करू. व त्या अनुषंगाने आज आपण पिंपरी पोलीस स्टेशन या ठिकाणी जमलो व आम्ही इथं निवेदन दिलं की ह्या नराधामावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांनी देशद्रोही जो या ठिकाणी भीमा कोरेगाव या ठिकाणी देशाची मिलिटरी मानवंदना देते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील काल भीमा कोरेगाव या ठिकाणी मानवंदना दिली. जर हे सगळे आम्ही देशद्रोही जाणीवपूर्वक महार समाज ला देशद्रोही त्यांनी संबोधलेलं आहे, त्यामुळं आम्हाला अपमानित झालेलं आहे, आमच्या भावना दुखावलेल्या आहेत, त्यामुळं आम्ही त्याच्याविरुद्ध ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल करण्यासाठी पिंपरी पोलीस स्टेशनला अर्ज दिलेला आहे. आता पिंपरी पोलीस स्टेशनने अजूनही त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला नाही. आम्ही त्यांना 7 तारखेला 7 जानेवारी रोजी मंगळवारी जर त्या नराधामावर ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल ना झाल्यास 7 तारखेपासून आम्ही सर्व संघटना पीपल पार्टी ऑफ इंडिया असेल, MIM असेल, संभाजी ब्रिगेड असेल, BRSP असेल, अजून छावा संघटना असेल व आंबेडकरी विचाराचे सर्व पक्ष मिळून 7 जानेवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा इथे बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत, जोपर्यंत त्या अभिजित शिंदे नामक समाजकंटकावर ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी उठणार नाही. एवढंच बोल. अभिजित शिंदे यांनी एफडी पोस्ट केलेली आहे 1 जानेवारी हा काळा दिवस म्हणून, आणि जे आम्ही शौर्यदिनानिमित्त मानवंदना करण्यासाठी सर्व बहुजन समाज तिथे जातो त्यांना देशद्रोही म्हणून संबोधलेले आहेत. अजित पवार सारख्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झालेले अजित पवार, बाळासाहेब आंबेडकर तसेच राजरत्न आंबेडकर हे सर्व समाजातील बहुजन समाजातील सुद्धा नेते तिथे मानवंदना देण्यासाठी जातात. म्हणजे हे सर्व त्या देशद्रोही आहेत का?
तर हा अभिजित शिंदे सारखा असा म्हणजे जातीद्वेष निर्माण करण्यासारख्या अशा नेहमीच पोस्ट टाकत असतो आणि त्याला विरोध करण्याकरिता पिंपरी चिंचवडमधील सर्व सामाजिक संघटना पक्ष एकत्र येऊन त्याला त्याच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल करण्याची मागणी आम्ही करतो आहे. जर या नारात आम्हाला ॲट्रॉसिटीची मागणी जर पूर्ण नाही झाली तर आम्ही सर्व पक्ष संघटना पिंपरी चिंचवडमध्ये याहीपेक्षा तीव्र आंदोलन करून त्याच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल करू अशा मी सर्वांना सांगू इच्छिते. आणि BRSP प्रदेश महाराष्ट्र प्रदेश सदस्य म्हणून मी या घटनेचा जाहीर निषेध करते आणि यापुढे येणाऱ्या आंदोलनामध्ये आम्ही सर्व पक्ष संघटना उत्कृष्टपणे आणि आम्ही जाहीर निषेध चौकामध्ये करू एवढे सांगते. जय भीम, जय भारत, खुदाफीस. शंभर रोजी जातीवादाने प्रेरित झालेला आणि गलित शासन नाल्यातला किडा अभिजित शिंदे हा मला तर वाटतं तो भिडेचाच किडा आहे, ओळवळ करतो आहे. मी पोलीस प्रशासनाला एक विनंती करेल की तुम्ही आम्हाला जे दिवस दिलेले आहेत 4-5 दिवस, त्या 4-5 दिवसामध्ये तुम्ही योग्य कारवाई करा. जर आपल्याकडून कारवाई होत नसेल तर मग आम्हाला आमचा भीम टोला त्या अभिजित शिंदेला दाखवावं लागेल असे या ठिकाणी मी सर्वांसमोर जाहीर करतो. दुसरी गोष्ट ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि त्याच्यावर पुढे जाऊन मग तो मोकासारखी कारवाई झाली पाहिजे. समाजामध्ये जर अशा प्रकारचा तेढ निर्माण होत असेल तर अशा जातीवाद्याचा वेळीच कायद्याने बंदोबस्त झाला पाहिजे. कायद्याने बंदोबस्त नाही झाला तर आम्ही त्याला समर्थ आहोत. त्याचं पुढं काय करायचं आहे ते आम्ही बसून त्या ठिकाणी ठरू शकतो.